हॅलो एवरीवन अँड वेलकम टू वेज ऑथेंटिक. आज आपण बघणार आहे मिरचीचा कोल्हापुरी चरचरीत खरडा, आणि तोही माझ्या किचन गार्डनमधील मिरच्यांचा. अंगणामधील अगदी छोट्याशा जागेत मी मिरचीचं रोप लावलं होतं आणि अगदी 4-5 महिन्यातच एवढ्या छान चांगल्या 1/4 किलो मिरच्या निघाल्या. आणि आज त्यापासून आपण खरडा बनवणार आहोत. ह्या मिरचीच्या रोपाची मी काळजी कशी घेतली, त्याला खत पाणी काय घातलं, तर त्याला औषधं कशी फवारणी केली, त्याला रोग काय पडू शकतात, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर स्मित ऑरावर अपलोड करणार आहे की मिरचीच्या झाडांची काळजी कशी घ्यायची आणि अशा मिरच्या येण्यासाठी झाडांना कोणती कोणती खतं द्यायची. अगदी 2 झाडाच्या या मिरच्या आहेत, बघा किती मिरच्या निघाल्यात. आणि आपल्या स्वतःच्या गार्डनमधून आणून भाज्या आणून त्यापासून ताज्या ताज्या सुंदर आणि टेस्टी भाज्या बनवणं याची मजा काही वेगळीच आहे. असाच मी कोबीसुद्धा लावला आहे माझ्या किचन गार्डनमध्ये. खूप मोठी जागा नाही आहे, अगदी आपण टबमध्ये वगैरे पण कोबी मिरच्या ह्या प्रकारचे आपण भाज्या घेऊ शकतो. आणि याचे सगळे इन्स्ट्रक्शन्स जे आहेत ते मी माझ्या यूट्यूब चॅनल स्मित ऑराला दिलेले आहेत. वेगवेगळे व्हिडिओज पण बनवले आहेत त्याबद्दल की खतं आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो, पिकलेल्या केळीपासून तुम्ही खत कसं बनवू शकता, झाडाच्या फळांच्या सालीपासून तुम्ही एन्झाईम बनवून झाडांची काळजी कशी घेऊ शकता, अशा बऱ्याचशा गोष्टी मी माझ्या स्मित ऑरा या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत. आपण असं म्हणतो ना की निसर्गाला तुम्ही थोडं दिलं तर अगदी तो भरभरून देतो, त्याचं एक उत्तम उदाहरण असेल हे. कारण अगदी 2 मी मिरचीची झाडं लावली होती आणि त्याचे एवढे छान रिझल्ट्स मला मिळाले. तुम्ही सर्वांनीसुद्धा अशा प्रकारे आपल्या घरच्या घरी अंगणात टेरेसवर भाज्यांची झाडं लावून त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. इथं ॲक्च्युली लिंबू पण आहेत खरड्यासाठी, पण अजून ते मोठे झालेले नाही आहेत. याला फुलं मात्र लिंबाच्या झाडाला भरपूर आलेत, याची पण काळजी कशी घ्यायची हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा एवढ्या मिरच्या निघाल्या 2 झाडांच्या. आता मी ह्या स्वच्छ धुऊन देठं काढून घेणार आहे. इथं मी लोखंडी कढईमध्ये 2-3 चमचे तेल तापायला ठेवले आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेत. जिरे चांगले तडतडले की मग आपल्याला 1 चमचाभर तीळ घालायचे आहेत. आणि हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मग ह्यामध्ये मी देठं काढून स्वच्छ पहिला धुतल्या देठं काढली मिरच्यांची आणि तुकडे करून घेतलेत आणि त्या मिरच्या मी ह्या लोखंडी कढईमध्ये घालतीय. आणि हे पण आपल्याला चांगलं मोठ्या आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचा चराचरा असा आवाज झाला पाहिजे, एवढं छान परतून घ्यायचं. यामध्ये मी 1 लसूण घालती आहे. हे सगळं मी अंदाजेच करते, त्याच्यामुळे मला याचं प्रमाण परफेक्ट सांगता येणार नाही. पण मिरच्या मी साधारण 10-15 मिरच्या घेतल्या, सगळ्या मिरच्या घेतल्या नाहीत तेवढ्या. आणि लसूण पण तुम्ही बघत असाल तर 1 लसूण घेतला आहे. आणि हे सगळं मी छान परतून घेतलं आहे जोपर्यंत जरासा आपला जो मिरचीचा कलर थोडा बदलतो आणि भाजल्यासारख्या दिसतात त्या मिरच्या लगेचच. मग बंद करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काढून घेतलं आहे. ह्यामध्ये मी धने पावडर घालती आहे. माझ्याकडे आता अख्खे धने नव्हते म्हणून मी धने पावडर वापरली. तुम्ही अख्खे धने मिरचीमध्येच भाजताना घातलेत तरीही चालतं आणि ते भाजून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ह्यामध्ये 1/2 लिंबू पिळून घ्यायचा. आता मी मिक्सीला लावून घेते, मिक्सर करून घेते. तयार आहे आपला कोल्हापुरी खरडा. आणि हा जोंधळ्याची भाकरी ही माझी 10वी आहे जोंधळ्याची. आवळ्याचं लोणचं, खरडा, मुळ्याची कोशिंबीर आणि भरलं वांगं हा आमच्या घरातील आवडता मेनू आहे. आवळ्याच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा आपल्या वेज ऑथेंटिक चॅनलला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.